हॅलो नमस्कार एपिक फ्लेवर्साक स्वागत. आज आम्ही कोथंबरी पल्लाचे पराठ कशी करची म्हणून पळया. एक कट्ट कोथंबरी पल्ल घेयाती आणि ताजे पल्लानी देंट सेपरेट करायचे. एक मुक्काल कप जवतीतले पल्ल कांडवरा आणि त्या उदकान धुवन पिळून काढून कोचल करायचे. एक कप गव्हा पीठ कांडवरा आणि एक अर्ध चमचा तितले मीठ एक तोपांत घालून ताका एक अर्ध कप्पा तितले उदक घालाती आणि अर्ध चमचा तितले मिरसांगे पिठी अर्ध चमचा तितले जिरे ते दोन्ही त्या तोपाक घालून ताका कोथंबरी पल्लो आणि गव्हा पीठ घालून लायक करून पीठ कल्लेयाती. मागीर ते काढून धांकून दवरून 15 मिनिट ते सायडा दवरा. ताजे मागीर 4 गुळी कराती आणि एक कच गुळी पिठान लोळून पुरी ते लाटयाती. ताजेर एक चमचा तितले तूप घालून सारायाती आणि अर्ध फोल्ड कराती. मागीर वापस अर्ध फोल्ड करून पिठांत लोळून चपाती वरी लाटया. त्याला चिके दाट तशीच पुराय लाटून दवराती. कायल मिडियम फ्लेमार तापा दवरा आणि पराठ घालून घेऊन 2-3 मिनिट ते भाजया. एक साइड भाजली मागीर उमटी घालून आनी एक साइड भाजया. मागीर काण प्लेटा घालून चटणी वटू दाळ वटू सर्व करात. ट्राय करून पळयाती. थँक्यू.